हाय, माझं नाव आशय जावडेकर. मी एक फिल्म मेकर आणि इंजिनियर आहे. मला सिनेमे बघायला प्रचंड आवडतं आणि त्याच्याविषयी बोलायला त्याहून जास्त. मी अमेरिकेमध्ये इंजिनिअरिंगमध्ये PhD करत असताना मला सिनेमाचं वेड लागलं आणि मी सिनेमे बनवायला पण लागलो. हे सिनेमे बघताना, बनवताना मला जे काही अनुभवायला मिळतं, जे शिकायला मिळतं, त्याच्याविषयी मी गप्पा मारणार आहे. दॅट्स सिने गप्पा. कुठल्याही परफॉर्मन्समध्ये, तो फिल्ममधला असू दे किंवा थिएटरमधला असू दे, डायलॉग्स लिहिणं ही एक फार इंटरेस्टिंग कला आहे. आणि डायलॉग्स कसे लिहावे याच्यासाठी सुद्धा बरीच पुस्तकं आहेत. पण त्यातलं एक मी कुठलं तरी पुस्तक वाचलं होतं, त्याच्यामध्ये खूप एक अमेझिंग गोष्ट त्यांनी लिहिली होती, की तुम्ही डायलॉग लिहिताना नेव्हर स्टार्ट विथ लाईक स्मॉल टॉक. डायलॉग लिहिताना नेहमी अंडरस्टँड व्हॉट इज द इंटेंट ऑफ द सीन आणि राईट द क्लायमॅक्स डायलॉग. आणि मग देन सो बेसिकली अंडरस्टँड द डेस्टिनेशन, की कुठे त्या दोन कॅरेक्टर्सना जायचंय. आणि मग देन फिगर आउट द वे टू रीच देअर. आणि द वे टू द डिफरंट वेज टू फिगर आउट हाऊ टू रीच देअर कुड व्हेरी फ्रॉम रायटर टू रायटर. लाईक फॉर एक्झाम्पल, असा एक सीन आहे की ज्याच्यामध्ये एक माणूस एका कंपनीमध्ये जाऊन जॉब मागतो आणि ती कंपनी म्हणते की तुम्ही मला एक किंवा तो जो माणूस जो जॉब देणार आहे तो म्हणतो की मे बी यू गिव्ह मी सम मनी आणि देन आय विल रेफर यू टू दी हायर मॅनेजमेंट. असं जर काहीतरी असेल तर व्हॉट इज दी डेस्टिनेशन दॅट वी हॅव टू रीच. वी हॅव टू रीच की the person who is asking for a job asks for a job, so I want the job. And then the person who is going to offer the job is going to say, you give me money, then I will refer you to the upper management and make sure that you get your job. So that's the destination, that's the climax of this particular scene. आणि मग आता इथपर्यंत कसं पोचायचं. सो इथपर्यंत कसं पोचण्यासाठी देन यू ॲड स्मॉल टॉक. किंवा किंवा अजून एक अशी इंटरेस्टिंग फिनॉमिनन आहे की you actually never talk about what you want to talk about, and you actually talk about a lot of beating around the bush, but then eventually you get to what you want to talk about. अगेन मी मागच्याच एका एपिसोडमध्ये सक्सेशनचं उदाहरण दिलं. सक्सेशन इज अगेन मास्टर क्लास इन रायटिंग, इन जनरल डायलॉग रायटिंग सुद्धा. तर त्याच्यामध्ये शिवॉन रॉय ही आय थिंक इटलीला तिच्या आईच्या दुसऱ्या लग्नाला गेलेली असते आणि शी इज प्रेग्नंट आणि शी वॉन्ट्स टू टेल हर मदर दॅट शी इज प्रेग्नंट. सो हा जो फक्त सीन आहे की शी वॉन्ट्स टू टेल हर मदर दॅट शी इज प्रेग्नंट, ह्याच्यामध्ये कुठेही ती म्हणलेली नाही स्वतःच्या तोंडाला की आय एम प्रेग्नंट आणि तिची आई म्हणलेली नाही की यू आर प्रेग्नंट. पण दॅट एंटायर सीन is through small talk where both of us convey what they want to do. म्हणजे she tells her mom की she is pregnant and her mom congratulates her. तर तर the whole idea here is की you write the climax of the dialogue आणि मग then you reach the climax आणि then you reach the climax through small talk or some other means of not talking about the climax at all and then just talking about small talk आणि just doing something different, कम्प्लिटली एंटायरली डिफरंट. म्हणजे आता ॲरन सॉर्किन जो स्क्रीन रायटर आहे त्याचं एक ॲक्च्युली आय डू नॉट लाईक इट, बट सम पीपल लाईक इट की फॉर हिज डायलॉग्स दी द कॅरेक्टर्स इंटेन्शनली डोंट रीच द डेस्टिनेशन, म्हणजे व्हॉट दे हॅव टू से. म्हणजे बरेचदा असं त्याच्या सीन्समध्ये मे बी ही नीड्स अ डिरेक्टर हू कॅन कीप हिम इन कंट्रोल, की सोशल नेटवर्क इज अ मच बेटर वर्क ऑफ हिम दॅन अदर थिंग्स असं मला वाटतं. पण अम, पण न्यूज रूम नावाची एक सिरियल आहे, तर त्याच्यामध्ये ऑलमोस्ट ऑलमोस्ट एव्हरी सिंगल डायलॉग, एव्हरी सिंगल डायलॉग इंटरचेंज बिटवीन कॅरेक्टर्स. एक कॅरेक्टर काहीतरी म्हणतं आणि दुसरा कॅरेक्टर कम्प्लिटली वेगळंच, म्हणजे त्या त्या ट्रॅकवरती नसतंच ते कॅरेक्टर. आणि प्रॉब्ली व्हॉट ही वॉन्ट्स टू शो इज
these two characters are on two different tracks of thought, and that track is entering into their dialogues, and somehow so they are completely not parallel to each other, but then they somehow converge into what the scene's intention is. So that's one way of reaching the destination. um, आणि अजून एक मला सांगायचं की डायलॉग इज नॉट युअर प्रायमरी फोकस इन चित्रपट. ओके, चित्रपट इज अ चित्रांचा पट, इट्स नॉट अ बोलपट. सो डायलॉग should be kind of your last resort to provide information to the audience. ते पुलंच्या संगीत नाटकाविषयी त्यांनी म्हटलं होतं, त्याच्यामध्ये असं म्हटलं की गद्याची पॉवर संपली की पद्य. ते आणि तिथे एका ठिकाणी कुठेतरी ती पॉवर संपते, त्याच्यामुळे तिथे पद्य यायलाच लागतं, त्याच्यामुळे तिथे गाणं यायलाच लागतं. सो तसं आहे फिल्ममध्ये तर म्हणजे माझं असं म्हणणं आहे की चलचित्रांची पॉवर संपली तर गद्य विच इज डायलॉग्स, त्याची पॉवर संपली तर पद्य, आणि पद्याचीही पॉवर संपली तर नॅरेशन. कारण नॅरेशन इज लाईक सो मच स्पून फेडिंग की तुम्ही लिटरली तुम्ही चित्र पण दाखवताय, तुम्ही लोकांना बोलताना पण दाखवताय, आणि तुम्ही त्याच्या मागे काय घडतंय तेही कुणीतरी सांगताय. सो इट इज ट्रिमेंडस स्पून फीडिंग, विच अगेन सम डिरेक्टर्स हॅव that as a style. Like Martin Scorsese has that as a style. Every single film of his, someone narrates the film, and then whatever happens in the narration you see, and which is again perfectly okay. uh, there is no right or wrong answer. Even my opinions in this podcast are my own opinions, they are not somebody else's opinions. So that's what I think about dialogue. So whenever you are writing dialogues, always make sure to write the climax first, the destination, and then there are many different ways to reach that destination. As I said, through small talk, or the characters being completely on different tracks, trains of thought, or even not even saying what they want to say, but then somehow um, reaching that destination. Maybe even through body language, or even through expressions in their eyes. So think about it. Think about it like that. थँक्स फॉर लिसनिंग. मला तुमचा या पॉडकास्ट विषयी अभिप्राय ऐकायला आवडेल. आय मेंटेन अ व्हेरी ॲक्टिव्ह वेबसाईट ashayzavdekar.com, आणि मी इंस्टाग्राम, लिंक्डइन आणि ट्विटरवरती अवेलेबल आहे. मला नक्की कॉन्टॅक्ट करा. सी यू इन द नेक्स्ट एपिसोड.